नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आता गणपतीचे सण, गणपती उत्सव घरी असतात। गणपती सण, सार्वजनिक गणपती म्हटलं की उत्सव झाला, जवळ आला आहे अगदी। आणि जिथे गणपतीचे कारखाने असतात, गणपतीची शाळा आपण म्हणतो, तिथे आता अशी घाई लगबग सुरू आहे। आताच्या मुलांचं बालपण वेगळं आहे, एक 50 वर्षापूर्वी वेगळं होतं। आता कर्मयोगी साधनं मोबाईलच्या हातातच असतो, त्यामुळे बाकी गोष्टीचं तसं आकर्षण कमी झालं आहे। आमच्या लहानपणी किंवा माझ्या वयाचे तुम्ही कोण ऐकत असाल कविता, तर तेव्हा गणपती मूर्ती बनताना किंवा ते रंगवतानासुद्धा, कलरचं काम सुरू असणार गणपती रंगवताना, ते शाळेतली मुलं खूप गर्दी करून ते सगळं बघायची। तो एक वेगळा आनंद होता। आणि त्यात आपल्या घरची मूर्ती जर कधी बनवत असेल किंवा ते रंगकाम होत असेल, तर मग तिथून बाजूला होण्याचं मन होत नव्हतं। म्हणजे कितीतरी मुलं शाळा चुकवायची, तो त्यात इतका आनंद मिळायचा। आणि मग तिथली माती थोडी मागून कधी चोरून घेऊन त्या मातीचे मग आपण हुंदीर बनवायचा, कुठे बावली बनवायची, कुठे गणपती कोण बनवायचा। आता ते त्याची दुसऱ्या दिवशी मातीच व्हायची, त्याचा काय उपयोग व्हायचा नाही, पण तरी ती हट्टाने ती माती घेऊन ते सगळं व्हायचंच। म्हणजे तर अशाच आमच्या गावी 3-4 गणपती शाळा होत्या, आताही आहेत। तर आता मी जी शाळेचं वर्णन करणार आहे तो माणूस आता हयात नाही। म्हणजे ती शाळा झाली असेल 30-40 वर्षापूर्वी, 30-35 वर्षापूर्वी बंद झाली। पण 3-4 शाळा जर गणपतीचे असले, कारखाने असले, तरी होतं कसं की त्या मूर्तिकारापासून आम्ही एक 2-3 फुटावर, 4-6 फुटावर उभं राहायला लागायचं। आणि ही जी शाळा आहे त्याचं नाव बळी होतं शाळेच्या मालकाचं। ही बळीची शाळा, मध्यंतरी मी पेपरला एक लेख पण दिला होता, आमची बळीची शाळा म्हणून। तर ते बळीच्या शाळेकडे अगदी मूर्तिकाराच्या जवळ अगदी चिकटून उभं राहायला मिळायचं। त्यामुळे मातीला हातबीत लावून ती माती थोडीशी आम्ही चोरायची, लांबवायचो ती। त्यामुळे ती शाळा आमची लाडकी होती, जवळची होती। आणि बळी अगदी शांत माणूस, कधी चिडायचं नाही। माती चोरली किंवा तिथे काय ओरडलो, दंगा केला ते ओरडायचा नाही। बळीची साधारण एक 5.25 फूट उंची होती, गौवर्णीय। आणि त्याचा खालचा ओट असा, तो असा खाली एक असा लोंबायचा, थोडा असा जाड होता। आणि सतत कसल्या तरी विचारात मग्न असल्यासारखा होता। तो जरी शाळेचा मालक असला तरी मातीसुद्धा तोच मळायचा, तुडवायचा। आणि मातीचे गोळेसुद्धा कारागिरांना तोच आणून द्यायचा। त्याच्याकडे गोसावी म्हणून कारागीर होता, तो सारखा बडबड करायचा। बळी दिवसातून 10 शब्दसुद्धा बोलायचा नाही। तो सतत कामात असायचा, काम अतिशय हळू करायचा, पण सतत कामात। तो नुसता कधी बसले दिसलाच नाही। एक ती अशी लाईनची पूर्वी लेंगे घालायची असली चड्डी आणि हाताची बनियान। मातीचं काम करताना किंवा मूर्ती बनवताना बळी स्वतः सगळं माखलेलं असायचं मातीने। त्याच्या हातापायाला, बनियानला त्या सगळी माती असायची। आणि रंगकाम करताना त्याचं आणखीनच सोंग वेगळं असायचं। त्याला सवय होती, रंगात ब्रश बुडवण्यापूर्वी तो तोंडात घालायचा आणि त्याला असा पिळ द्यायचा आणि टोक काढायचा। नंतर तो रंगात तो ब्रश बुडवायचा आणि मग आपल्या दंडावर किंवा मांडीवर त्याची रेषा आखायचा, रेषा अशी मारायचा आणि मग तो मूर्तीला लावायचा। त्यामुळे रंगकाम करताना त्याच्या असं इंद्रधनुष्यात 7च रंग असतात, पण त्याच्या मांडीवर आणि दंडावर इतके रंग असायचे की ते बघताना ते सोंग वेगळंच वाटायचं। आणि तेच आम्हाला त्याची गंमत वाटायची। आम्ही मूर्ती कमी आणि बळीकडे जास्त बघायचो। तर हे त्या सगळ्या कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे। कविते शीर्षक असा, मालवणी कविता अर्थात, कविते शीर्षक असा, बळीची शाळा। बळीची शाळा। गावात आमच्या होती गणपतीची शाळा। गावात आमच्या होती गणपतीची शाळा। बळी त्याचं मालक, बळी त्याचं मालक, पण आमका लय लळा। त्या शाळेचं बळी त्याचं मालक, पण आमका लय लळा। गणपतीची मूर्ती बघूक होईत पोरा टोरा गोळा। गणपतीची मूर्ती बघू होईत पोरा टोरा गोळा। कितीजण त्याच्यासाठी चुकत रोज शाळा। कितीजण चुकत रोज त्याच्यासाठी शाळा। माती काम करताना बळीच्या अंगार जमा माती। माती काम करताना बळीच्या अंगार जमा माती। उघड्या बंब बळीच्या काहीतरी काम असाच हाती। उघड्या बंब बळीच्या काहीतरी काम असाच हाती। मूर्ती बघताना आम्ही चोरू थोडी थोडी माती। मूर्ती बघताना आम्ही चोरू थोडी थोडी माती। चोरलेल्या मातीचे मग आम्ही बनवू गणपती। चोरलेल्या मातीचे मग आम्ही बनवू गणपती।
आमचे कसले हुंदीरने गणपती, आमचे कसले हुंदीरने गणपती, सोन्यासारख्या मातेची आम्ही करू माती, सोन्यासारख्या मातेची आम्ही करू माती. वरून घरात मार पडा फुटत आमचे पाटी, वरून घरात मार पडा फुटत आमचे पाटी, तरी रोज ताचकाम होता आमच्यासाठी, तरी रोज ताचकाम होता आमच्यासाठी. अभ्यास सोडून हे काय करतात म्हणून घरातले मारायचे. मूर्ती रंगवताना बळी स्वतःच रंगा. मगाशी मी बोललो ना, मूर्ती रंगवताना बळी स्वतःच रंगा. कितीतरी रंगाच्या छटा त्याच्या दिसत अंगार, कितीतरी रंगाच्या छटा दिसत त्याच्या अंगार. आता थंय शांतता नाय होय आमचो दंगा, आता थंय शांतता नाय होय आमचो दंगा. मूर्तीपेक्षा आम्ही बघू बळीचे सोंगा, मूर्तीपेक्षा आम्ही बघू बळीचे सोंगा. इतकी वर्ष झाली तरी आठवतं बळीची शाळा, इतकी वर्ष झाली तरी आठवतं बळीची शाळा. बळी इतकोच आमच्यासाठी तो आनंदाचं मळा, इतकी वर्ष झाली तरी आठवता बळीची शाळा. बळी इतकोच आमच्यासाठी तो आनंदाचं मळा. शाळेपेक्षा आवडा तेव्हा ती गणपतीची शाळा, खऱ्या शाळेपेक्षा आवडा ती तेव्हा गणपतीची शाळा. बालपणीचा काळ खूपच निराळा, बालपणीचा काळ खूपच निराळा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हीसुद्धा असेच तुमच्या गावातल्या शाळेकडे कधी रमला असाल, रंगला असाल आणि तुमचे असेच अनुभव असतील तर नक्की या कमेंटमध्ये कळवा. कविता आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, त्यांना बालपणी दिवस आठवतील. आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, कोण नवीन असेल तर त्याने अवश्य करा. आता आपण परत एक नवीन कवितेच्या वेळी भेटू. धन्यवाद.